आम आदमी पार्टी काटोल नरखेड़ तालुका की ओर से किसानों की विभिन्न मांगों को लेकर आम आदमी पार्टी जिला अध्यक्ष वृषभ वानखेड़े के नेतृत्व में जिला उपविभाग के अधिकारी को एक निवेदन दिया गया। इस दौरान कई मांगें की गई, जहां मुख्य रूप से लगातार भारी बारिश से हुए नुकसान का पंचनामा तत्काल किया जाए, फसल बीमा कंपनियां किसानों को मुआवजा देने में अनिच्छुक है तो संबंधित बीमा कंपनियों के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए, संतरा मौसम्बी को 50,000 रूपए प्रति टन की गारंटी कीमत दी जाए और व्यापारियों की लूट बंद की जाए, जंगली जानवरों से कृषि उपज के नुकसान को सीमित करने के लिए उपचारात्मक उपाय किए जाने चाहिए, वर्ष 2021-22 में संतरे की फसल के नुकसान का मुआवजा शीघ्र दिया जाए आदि मांगों का विवरण उपखंड अधिकारी को दिया गया। इस मौके पर सैकड़ों किसान मौजूद रहे। नमस्कार, आपल्या सर्वांना माहिती आहे की 19 तारखेपासून सतत पाऊस सुरू आहे, पाऊस सुरू असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचे पंचनामे अजूनपर्यंत शेतकऱ्यांचे झालेले नाही आहे, नुकसान प्रचंड झालेलं आहे, त्या नुकसान झाले तरीही सरकार लक्ष द्यायला तयार नाही आणि पंचनामे करण्याचे आदेश अजूनपर्यंत पूर्ण काढले नाही आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की संत्रा मोसंबी याचे हमीभाव जाहीर झालेले नाही, म्हणून शेतकऱ्यांना संत्रा मोसंबीचे जर हमीभाव जाहीर झाले तर अतिशय शेतकरी सुखी संपन्न होईल आणि शेतकऱ्यांना संत्रा मोसंबीला 50,000 रुपये टनाप्रमाणे भाव मिळाले पाहिजे। आपल्या सर्वांना माहीत आहे की आमचा काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र 10 वर्षापासून लावारिस असल्यासारखं आहे, कोणत्याही लोकप्रतिनिधीचं आमच्यावर लक्ष नाही, कोणत्याही जिल्हा परिषद सदस्याचं लक्ष नाही, कोणी आमच्या काटोल नरखेड येथील शेतकऱ्यांचा प्रश्न मांडायला तयार नाही, म्हणून आता आम्ही एक प्राथमिक निवेदन एसडीओ साहेबांना देत आहे, जर इथे संत्रा मोसंबीचे हमी भाव एका महिन्यामध्ये जाहीर जर झाले नाही तर आम्ही एसडीओ साहेबांच्या ऑफिसमध्ये तिथे बसून राहू, ठिय्या आंदोलन करू। हा मी एक आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या याच्यातून मी आपल्या सर्वांना सांगत आहे। धन्यवाद। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहट के साथ मनीष टिमरे की रिपोर्ट।